बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. खगोलीय घटनांचं कुतूहल प्रत्येकालाच असतं. असाच एक खगोलीय आविष्कार आपल्या महाराष्ट्रातील जनतेला अनुभवता येणार आहे, ज्याचं नाव आहे झिरो शॅडो डे, अर्थात शून्य सावलीचा दिवस. तर हा शून्य सावलीचा दिवस नेमका काय आहे आणि तो कोणत्या कारणामुळे घडतो ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण गुल्हाणे, अध्यक्ष मराठी विज्ञान परिषद अमरावती विभाग, संचालक स्टार गेझर क्लब अमरावती. तर आपण नेमकं आता समजून घेऊया हा शून्य सावलीचा दिवस म्हणजे नेमका काय. तसा तर दररोज दुपारी 12च्या दरम्यान आपल्याला आपली सावली आपल्या पायाखाली पाहायला मिळते, परंतु ती सावली एक्झॅक्ट आपल्या पायाखाली नसून थोडीशी आजूबाजूला असते. परंतु असा दिवस ज्या दिवशी सूर्य बरोबर आपल्या डोक्यावर म्हणजे झेनिथवर, त्यालाच आपण ख बिंदू असे म्हणतो, त्या ठिकाणी असेल आणि 90 अंशाच्या कोणामध्ये जर सूर्याची किरण आपल्या डोक्यावर पडत असतील तर आपली सावली आपल्या पायाच्या खाली जाते. अशा वेळेला आपल्याला आपली सावली पाहता येत नाही, त्यालाच म्हणतात शून्य सावलीचा आविष्कार. मे पासून या शून्य सावली दिवसाला सुरुवात होणार आहे आणि पुढे विविध भागांमध्ये, विविध शहरांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या तारखांना याचा अनुभव घेता येणार आहे. हे जे घडते आहे ते नेमकं काय घडतं आहे, कसं घडतं आहे, नेमकं त्यामागचं कारण काय, तर लक्षात घ्या, ही घटना वर्षातून फक्त एकदाच घडते जी आपल्याला पाहायला मिळते आणि तो म्हणजे मे महिन्याचा दिवस. अशा ह्या शून्य सावलीच्या घटनेची सुरुवात आपल्या महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या ठिकाणी असणाऱ्या दोडामार्ग या तालुक्यातून आणि सिंधुदुर्गमधून याची सुरुवात होणार आहे 3 तारखेपासून आणि साधारणतः याचा जो आपला शेवट आहे तो 31 मेला धुळे या ठिकाणी होणार आहे 30-31च्या दरम्यान आणि तो ते आपला शेवटचा टप्पा असेल. अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या वेळेला म्हणजे साधारण 12 ते 12:30चीच वेळ असेल या दरम्यान याचा अनुभव आपल्याला घेता येणार आहे. आणि हा अनुभव साधारणतः 2 मिनटं ते 10 मिनटं यापेक्षा जास्त असणार नाही. त्यामुळे पर्टिक्युलर त्या वेळामध्ये आपल्याला काही प्रयोग करता येतील. या प्रयोग करण्यासाठी आपण आधीच आपल्याकडे जर कोनमापक असेल तर त्याच्या सहाय्याने एखादी उभी काडी किंवा एखादा पाईप किंवा ग्लास आपल्याला ठेवता येईल, जो 90 अंशाच्या कोनामध्ये जमिनीवर ठेवता येईल. जर याच्या सावलीचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला 4 एकसारख्या आकाराचे ब्लॉक घेऊन त्याच्यावर एक काच ठेवायचा आणि त्या काचावर एक उभा पाईप ठेवायचा आणि खाली एक पांढरा कागद ठेवायचा, म्हणजे तुम्हाला या सावलीमध्ये होणारे बदल टिपता येतील. त्यासाठी आपण वेळेच्या अगोदरच सर्व तयारी करून त्या ठिकाणी निरीक्षणाला बसलं पाहिजे. फक्त एक लक्षात घ्यायला पाहिजे की सध्या ऊन खूप जास्त आहे, टेम्परेचर जास्त आहे, त्यामुळे सावलीत उभं राहून हा प्रयोग आपल्याला करायचा आहे. याची आपण प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाने एकमेकाचा हात पकडून एक रिंग जरी तयार केली आणि प्रॉपर या 2 ते 10 मिनिटाच्या वेळामध्ये फक्त तुम्ही रस्त्यावर गेले पायामध्ये चप्पल घालून आणि हा प्रयोग केला तरी तुम्हाला त्याचा अनुभव घेता येईल. स्वतःच्या पायाखाली न बघता समोरच्या व्यक्तीच्या पायाखाली बघितल्यास आपल्याला त्याची सावली गायब झालेली दिसू शकते. तर अशा प्रकारे ही सावली महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामधून पुढे पुढे सरकत जाऊन शेवटी धुळे नंदुरबार या ठिकाणी येणार आहे. साधारणतः 12:05 ते 12:15च्या दरम्यानमध्ये असेल आणि 31 मेच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रातून ही शून्य सावली पुढे गायब होईल आणि त्यानंतर मात्र हळूहळू आपल्याला आपली सावली आपल्या पायाच्या आजूबाजूला पाहायला मिळणार आहे. तर आपल्याला माहिती नक्की आवडली असेल अशी मी अपेक्षा करतो, आशा करतो. धन्यवाद.